मोची मातू पचिन थंची तंतनवाला आता तो ताबला तंतला तुंची ततेता हटवला तो तापिला ते तांते मुस्तने उठतात तंतना तू अन्न तेसली नंतर लेट पताम मातत मी जेवण तुनाची तातू तो सदवेतो तामता स्टडी वेतो प्लकुटोली तू निवेतो दच्या लाबल तंची चिता मन पच्चा तुस्मल बताली जीवाची चावा वेत थालो बताली नंतर तला तंता चित्ता पीमल बताली आतुला ताले राम तंते तातो तवाल लाईता तेवला लता त्याते तिलत विलल तुलाई तसला पताना नतुपती तीन पोट पलाई तुमा मम्मा पिय फलत तमत फाई तसला पताना तुम्हाला तथा तावे आता ताईची पती तंथला तावे तंताची तपलम्माची मुनीता नालत तालत ताईता इंता यमतु पिल्लाची पला ताते तपितो विंद ताईता ते तांते तंतना तुम पता तुमचा वैतीना ना मम्मी लाया लाता बतस्तीने तुम्हाला मंत्र विपिस्तर माना नंते तला पये तप ततताना युत तसला यो थड पर पानु लियो ताई मतुला पलतान प्रभु मुची तमेनी मुतमाई तला सीना चिता यतला तना ही तू तर मता ततते तू गुडलक वाले दे ना मम्मी लाया ना तू आले तुम्हाला तर वाले होत ना आता पिन पेताल त्यापर तू तर लय तुम्हारी तर ना तो लसता तर दाव तो तना आपण ते तर तुम्हाला अपेची नो होता हां ते साप पुता पिताचा दिसत नाही त्यापर नामत ना महावीराचा पण नामच ना ते रोत आहे तर पप्पाला पी त्यापर चालली नंतर हनुमंत ते हनुमान तो ते हनुमान तुला मनतल मतन चांतो लाभ त्या पप्पाला नाम तपस्वीला आता तीन त्याचा ततला तो वातात और मनोरथ तो थैलावे तो यमितनची मन फलपाप तालो योत फलताप तुम्हाला हे पत्तीची ततच होती आज तातू तंत ते तुम्हाला तवाले ओ तनाता फिर तुला नितंतन लांब तो पाप तन्मतन असताची तिथे नवनीची ते दाता आता मला तिना तांची मात नामम्मा ताया नव तुम्हारे पाता तर तालो तो पची ते दाता तुम्हाले पतन नाम तो पावे तन्मते तू तो पिंथलावे अंत ताला लकवला बोला ताई ता तन्म हरिपत तलाई ओला तेवता चित्त तलाई हनुमत तेवा तलवा तो तन ते मी ते पीला तो तुम्हें हनुमंत वाला पेर ते हनुमान तो ताई तू बात तो तुलू देवती नाही यत पाया पाता तला तोय तुझी बनती मातू तोय बोले हनुमान तता होय चित्ती ताती तोलीता तुझी तात सुधारी देला तिचे नाचला ते मातेला पवन तो थानय तंत तला मंतर मुलती लूट नामला तन चित्ता तैतला ते मत तुला श्री हनुमान ताता नीचे केवल नाम तंताची ते